नमस्कार, आपल्या चॅनल मध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करतेय। आज आपण एकदम छान अशी गाजराची खीर बनवणार आहोत। तर गाजराचा हलवा आपण प्रत्येकानेच खाल्लेला आहे, पण जर ही खीर तुम्ही टेस्ट केली नसेल तर नक्की बनवा आणि नक्की खाऊन एक तरी छान कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचू दे। इतकी सुंदर ही खीर बनते। या खीरीमध्ये एक असा आपण पदार्थ घालणार आहोत की त्यामुळे या खीरीची टेस्ट आणि थिकनेस खूप छान होतो। तर रेसिपी आपण लगेच स्टार्ट करूया। मी या ठिकाणी अर्धा लिटर फुल क्रीम दुधाचा वापर करतेय। जर ग्रामीण भागात राहत असाल तर म्हशीच्या दुधाचा वापर करायचा आहे। यामुळे काय होईल की खीर घट्ट होण्यासाठी जास्त वेळ द्यायची गरज नाही। मस्त घट्टसर खीर अगदी पटकन आपली तयार होणार आहे। 2 मीडियम साइजचे गाजर आपण स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरची सालं काढली आणि नंतर आपण ते किसून घेतलेले आहेत। खरं तर व्हिडिओच्या उद्देशाने मी इथं कढईचा वापर करते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल, पण तुम्ही इथं कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता। कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतेय। साजूक तूप गरम झाल्यानंतर किंवा वितळल्यानंतर यामध्ये काजू आणि बदामचे काप केलेले आहेत ते आपण तळून घेतोय। काजू बदामचे काप किती घालायचे हे तुमच्यावर अवलंबून आहे। काजू बदामचे काप तळल्यानंतर मी एका वाटीमध्ये काढून घेतेय। आता याच उरलेल्या तुपामध्ये आपल्याला गाजर जे आहे ते आपल्याला परतून घ्यायचंय। तुपामध्ये गाजर साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपण लो ते मीडियम फ्लेम वरती परतून घेतोय। गाजराचा थोडासा कलर चेंज होतो आणि त्या स्टेजला आपल्याला जो मगाशी मी सांगितलाय तो पदार्थ ऍड करायचा आहे। म्हणजेच आपल्याला व्हाईट ब्रेड जो असतो म्हणजे मैद्याचा ब्रेड, तो मैद्याचा ब्रेड आपल्याला इथे ऍड करायचा आहे। हा व्हाईट ब्रेड खिरीमध्ये वापरल्यामुळे खिरीचा कलर चेंज होत नाही आणि खिरीचा थिकनेस जो आहे तो पण खूप छान मेंटेन राहतो। मिक्सर मधून बारीक केलेला हा ब्रेड आपण गाजरामध्ये आता ऍड करणार आहोत आणि गाजर आणि ब्रेड आपण परत 1-2 मिनिटांसाठी परतून घेतोय। 2 मिनिटांसाठी अगदी परतून घेतल्यानंतर जे दूध आहे ते दूध मी तापवून घेतलंय। तापलेलं ते गरम दूध आपण यामध्ये ऍड करतोय। तर काळजीने हे काम करायचंय। लो फ्लेम वरती आपण इथं गॅसची फ्लेम केलीये आणि पूर्ण दूध आपण यामध्ये घालणार आहोत। आता या ठिकाणी आपण मीडियम फ्लेम वरती गॅसची फ्लेम केलेली आहे। एका बाजूला खीर अशी आपली घट्ट घट्ट होत जाते, त्यावेळेस आपण आता इथं काही गोष्टी यामध्ये ऍड करूया। खीर तयार होण्यासाठी साधारण अजून 7 ते 8 मिनिटं लागतील। तोपर्यंत आपण इथं थोडं केशर जे आहे ते ऍड करतोय। केशर घातल्यानंतर माझ्याकडे चारोळे आहेत, ऑप्शनल आहे, चारोळे घरात असतील तर घालावेत। 1 चमचाभर मी इथं चारोळे ऍड केले। त्यानंतर आपण इथं अर्धा चमचा वेलची पूड जी असते ती घालणार आहोत। तसंच तळून ठेवलेले आपण जे ड्रायफ्रूट आहेत म्हणजे काजू बदाम जे आहेत तेही आपण या स्टेजला ऍड करतोय। आणि घरी बनवलेला माझ्याकडे थोडा खवा आहे, 2 चमचे खव्याचा मी इथं वापर करतेय। या सगळ्या गोष्टी घातल्यानंतर परत 5 मिनिटं आपण ही खीर मिक्स करून उकळून घेतोय आणि त्यानंतर शेवटची स्टेज असणार आहे ती म्हणजे साखर। साखर आपण इथे पाऊण वाटी इथं वापरलेली आहे। साखरेचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचा आहे। आता या ठिकाणी साखर मिक्स होण्यासाठी फक्त एका उकळीची गरज आहे। 1 उकळी आल्यानंतर आपली परफेक्ट अशी गाजराची खीर तयार झालेली आहे। गाजराचा हलवा आपण नेहमीच खातो किंवा बनवतो, या थंडीमध्ये तुम्ही ही खीर बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल। आणि आवडली तर नक्की एक छानशी कमेंट द्यायला विसरू नका। सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा। भेटूया परत एका छानशा रेसिपी सोबत। धन्यवाद।